सुधुर का तुमच्या इथे मोबाईल बॅग कॅमेरा असं लॉकर्स आहे, तर तुम्ही प्रत्येकी किती पैसे आकारतात? प्रत्येकी एका मोबाईलचे 5 रुपये घेतो, एका बॅगचे 10 रुपये घेतो आणि एका कॅमेराचे 10 रुपये घेतो. दिवसाला साधारणतः किती लॉकर्स म्हणजे तुमच्याकडे येतात बघ, किती पैसे? कमीत कमी 1000-1500 रुपये येतात दिवसाला. माझ्या स्वतःचं लॉकर. अच्छा, धन्यवाद. नमस्कार, कुठून आलात? मी मुंबई कांदिवलीहून आलो. बरं सर, तुम्ही मोबाईल कुठे ठेवला होता तुमचा? मोबाईल इथे लोकल बस इथे ठेवायला लागतो प्रायव्हेट एजन्सीकडे. अच्छा, मोबाईल मध्ये चिडचाड होऊ शकतो. सरकारच्या ट्रस्टीच्या तरफने लॉकर ठेवलं तर लॉकर पण ठेवलं तर बरं होईल, ते अधिक उत्तम होईल भाविकासाठी. अच्छा, तुमची अशी इच्छा आहे की संस्थांना फ्री लॉकर्स करावं? फ्री लॉकर्स करावं आणि भाविकांसाठी एक सोयी सुविधा करून द्यावं. ठीक आहे सर, धन्यवाद. नमस्कार, कुठून आलात? आपलं नाव सर? प्रशांत काशी. बर, तुम्ही मोबाईल लॉकर्स मध्ये का नाही ठेवले? काय देवस्थान का मी काय बोलतो, आम्हाला लॉकर सेम परवडत नाही म्हणजे मोबाईल. बरं, किती मोबाईल आहेत आणि किती लोक आले तुम्ही सर्व? मी तरी 17 वरते, 18. हा बरं, मग मोबाईल किती तुमच्याकडे? 20 वरते असते. एका मोबाईलचे किती रुपये म्हणत होते? 5 रुपये. अच्छा, मग कुठे आहेत मोबाईल आता? आहेत काय काय. तर तुम्हाला काय वाटतं, देवस्थान संस्थाने लॉकर्स फ्री करावे की नाही करावे? करावे देवस्थान. थँक्यू. नमस्कार सर, तुमचं नाव? मी ॲडव्होकेट श्रीकांत गायधनी. तुमचं पद? विश्वस्त त्रिंबकेश्वर देवस्थान. सर, आता ज्या पार्किंगवरती घटना घडत आहेत की गाड्यांमधनं काचा फोडून बॅगा कॅमेरा मोबाईल चोरीला जाणं, तर मग तुम्हाला असं नाही वाटतं की जे देवस्थान आहे यांनी लॉकर्सची मोफत सोयीसुविधा करावी? त्र्यंबकेश्वर मंदिराकडे मंदिराजवळ आता स्वतंत्र जागा अशी उपलब्ध आत्ता नाही आहे. ज्या काही जागा आहेत त्या जागेवर सध्या पुरापारचे काही भाडेकरू आहेत, परंतु पूर्व दिशेला जो त्र्यंबकेश्वरचा जो मंदिराचा जो प्लॅन आहे, दर्शनबारीचा प्लॅन आहे, त्यासाठी आम्ही परवानगी मागितलेली आहे. दर्शनबारीचा जर आमचं आम्हाला परवानगी मिळाली आणि जर आमच्या काळात ती जर आम्ही त्याप्रमाणे बांधू शकलो, तर मात्र तिथे आम्ही चप्पल बुट स्टँड आणि लॉकरसाठी मोफत सुविधा देण्याचा त्र्यंबकेश्वर देवस्थानचा मनोदय आहे.